वृत्तपत्र विक्रेत्यांच्या कारकिर्दीची गाथा नेहमीच प्रेरणादायी असते. अशाच अविरत सेवेचं आणि जिद्दीचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ज्येष्ठ वृत्तपत्र विक्रेते अनंत माधव. गेली 70 वर्ष सावंतवाडीकरांची सकाळ ताजा खबर देऊन ते करतात. माझगावचे ते रहिवासी. माधव यांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी वृत्तपत्र विक्रेता म्हणून आपल्या कामाला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी कैलासवासी विनायक वाडकर यांच्याकडे विक्रेता म्हणून काम सुरू केलं. त्यांच्या संघर्षाची सुरुवात पायी चालत वृत्तपत्र वितरणानं झाली. त्यानंतर त्यांनी सायकलचा आधार घेतला. पहाटे त्यांच्या दिवसाची सुरुवात होते. मेहनत आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर 1972 मध्ये त्यांनी सावंतवाडी बाजारपेठेत स्वतःचा व्यवसाय सुरू केला. केवळ सावंतवाडी पुरतेच न राहता त्यांनी वृत्तपत्र वितरणाची पेपर लाईन माझगावसह लगतच्या गावात घेऊन जात आपली सेवा विस्तारली. त्यांच्याकडे सध्या 2 वितरक कामाला आहेत. माधव यांच्या दुकानात वृत्तपत्रांची विस्तृत श्रेणी उपलब्ध आहे. यात ते दैनिक कोकणसाचं, इतर वृत्तपत्रांचं, साप्ताहिक, मासिक अंक आणि आवर्जून मागणी असणारे दिवाळी अंक उपलब्ध असतात. त्यांच्याकडे मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषातील वृत्तपत्र मिळतात. अनंत माधव आपल्या या यशाचं श्रेय आवर्जून कुटुंबियांच्या मोठ्या पाठिंब्याला देतात. अनंत माधव यांचा वारसा त्यांचे सुपुत्र प्रसाद माधव हे समर्थपणे पुढे नेतात. वयाच्या 85तही सेवा देणाऱ्या अनंत माधव यांचा प्रवास म्हणजे मेहनत, निष्ठा आणि जिद्द या मूल्यांची महती सांगणारी आहे. त्यांचा उत्साह आजच्या तरुण पिढीला लाजवणार आहे. त्यांना वृत्तपत्र विक्रेता दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.